लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए टीवी वन इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आईकॉन को दबाना मत भूलिए। काही दिवसांपूर्वी मी अपना सर्वांसोबत म्युकर मायकोसिस किंवा ज्याला काळी बुरशी म्हणून संबोधलं जातं या आजाराबद्दल आपल्याशी संवाद साधला होता। त्यानंतर आज रोजची परिस्थिती जर बघितली तर साधारणतः म्युकरमायकोसिसचे जे रुग्ण आढळण्याचं प्रमाण आपल्याकडचं जे आहे ते त्याचबरोबर एकूण दररोज जे रुग्ण सापडतात ते पाहिलं तर परिस्थिती स्टेबल आहे असं दिसतंय। आज रोजी नवी मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रातील 9 ऍक्टिव्ह पेशंट आहेत म्युकरमायकोसिसचे जे विविध रुग्णालयांमध्ये उपचार घेत आहेत। परंतु ओव्हरऑल आपली परिस्थिती सध्या जरी स्टेबल दिसत असली तरी म्युकरमायकोसिसचा एकंदर परिस्थिती आपण देशभरामधली बघितली, पर्टिक्युलरली महाराष्ट्राच्या बाहेरची काही राज्य आहेत, दिल्ली आहे किंवा इतर काही राज्य आहेत, इथली जर परिस्थिती बघितली तर आपल्याला जाणवेल की म्युकरमायकोसिसनं त्या ठिकाणी फार एक गंभीर असं स्वरूप त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे आणि जे कोविडमधून रिकव्हर झालेले आहेत परंतु म्युकरमायकोसिसने बाधित आहेत अशा रुग्णांची संख्या त्या ठिकाणी वाढताना दिसते। या पार्श्वभूमीवरती नवी मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये सुद्धा म्युकरमायकोसिसच्या बाबतीमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून कार्यवाही आम्ही सुरू केलेली आहे। एकंदर महानगरपालिकेने म्युकरमायकोसिसच्या बाबत जी कार्यवाही करायची आहे त्याची रूपरेषा चुकायला नको यासाठी जो आपला सिटी लेवल टास्क फोर्स आहे ज्यामध्ये विविध वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ तर आहेतच त्याचबरोबर पर्टिक्युलरली म्युकरमायकोसिसचा विचार करतात त्या क्षेत्रातले तज्ज्ञ जे आहेत त्यांचाही समावेश केलेला आहे। त्यांच्यासोबत महानगरपालिकेच्या डॉक्टरांच्या आणि आम्हा सर्वांच्या वेळोवेळी आम्ही बैठका आयोजित करतो, त्यांच्याशी संवाद करतो आणि एकंदर म्युकरमायकोसिसच्या निवारणासाठी किंवा त्याला हँडल करण्यासाठी क्लिनिकल प्रोटोकॉल प्रिव्हेंटिव्ह मेजर याच्या बाबतीत त्यांच्याशी संवाद साधला जातो आणि आपली पुढची कार्यवाहीची दिशा ठरवली जाते। काही गोष्टी म्युकरमायकोसिस बाबत नागरिकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे। एकंदर म्युकरमायकोसिसचा जर इन्सिडन्स आपण पाहिला किंवा कुठल्या लोकांना तो होऊ शकतो याचा विचार केला तर असं निदर्शनास आलेलं आहे बाय अँड लार्ज कोविडमधनं जे रिकव्हर झालेले आहेत आणि ज्यांना शुगर लेवल हाय असेल म्हणजे डायबिटीज आहे किंवा इतर काही कोमॉर्बिडिटी जसं किडनी डिसीज किंवा अजून कुठली कोमॉर्बिडिटी असेल अशा लोकांमध्ये म्युकरमायकोसिस होण्याचं प्रमाण जास्त आहे आणि मोरओवर अशा लोकांमध्ये जर म्युकरमायकोसिस झाला तर ते गंभीर स्वरूपाचं रूप प्राप्त करून घेऊ शकतो। एक महत्वाची बाब जी सर्व नागरिकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे, म्युकरमायकोसिस हा संपूर्णतः ट्रीटेबल आजार आहे म्हणजे याचा उपचार पूर्णतः शक्य आहे। फक्त महत्वाची अट आहे की तो लवकर डायग्नोज झाला पाहिजे, लवकर तो व्यक्ती रुग्णालयामध्ये आला पाहिजे। मात्र जर त्या रुग्णाने रुग्णालयामध्ये येण्यासाठी विलंब केला ज्याला आपण लेट रिपोर्टिंग म्हणतो त्यावेळी मात्र जर आजार गंभीर झाला आणि त्याच्यानंतर तो रुग्णालयामध्ये आला तर ट्रीटमेंट करण्यामध्ये आणि पेशंटची रिकव्हरी करण्यामध्ये डॉक्टरांना लिमिटेशन पडतात आणि त्यावेळी हा आजार गंभीर स्वरूप प्राप्त घेऊ शकतो। कोविडमध्ये सुद्धा आपण दुसऱ्या लाटेमध्ये पाहिलेलं आहे की अनेक रुग्ण घरी अंगावर ते आजार काढत असल्यामुळं बाय द टाइम ते रुग्ण हॉस्पिटलमध्ये येत होते तोपर्यंत त्यांची कंडिशन गंभीर होत होती आणि त्याच्या रिकव्हरीला अडचणी होत्या। तसंच म्युकरमायकोसिसमध्ये सुद्धा जो आपल्याला टाइम पिरियड मिळतो तो फार जास्त मिळत नाही सिम्पटम डेव्हलप झाल्यापासून आणि त्यामुळे सिम्पटम डेव्हलप झाल्यानंतर लवकरात लवकर ते रिपोर्ट करणं, ओपीडीमध्ये जाणं आणि त्या ठिकाणी ते रिपोर्ट करणं अत्यंत आवश्यक आहे। साधारणतः म्युकरमायकोसिसचे सिम्पटम कुठले याचा आपण मागच्या वेळी चर्चा पण केली होती, साधा एक डोळ्याशी रिलेटेड असतील, नाकाशी रिलेटेड, काही ठिकाणी दात हालणं किंवा चेहऱ्यावरचे पेन, चेहऱ्यावरती कुठं वेदना होणं, तीव्र स्वरूपाची डोकेदुखी अशा पद्धतीचे सिम्पटम त्यामध्ये आहेत। प्रचार प्रसिद्धी जास्तीत जास्त व्हावी यासाठी महानगरपालिकेच्या वतीने प्रयत्न केले जात आहेत। आमचे जे सोशल मीडिया हँडल आहेत ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्राम याच्यावरती आम्ही मेसेजेस पोस्ट करतोय की सिम्पटम कुठले असले पाहिजेत। शहरात विविध ठिकाणी होर्डिंग लावले जात आहेत, वर्तमानपत्रात जाहिराती दिले जातात। मी सर्व महानगरपालिकेच्या सन्माननीय लोकप्रतिनिधींना पत्र दिलेलं आहे, त्यांच्या माध्यमातून म्युकरमायकोसिसबाबत जास्तीत जास्त जनजागृती व्हावी हे करण्याचा आमचा प्रयत्न आहे। कारण जनजागृतीच्या माध्यमातून माहिती हे आपल्या हातातलं शस्त्र आहे। जर आपल्याला माहिती असेल की म्युकरमायकोसिस काय आहे, त्याचे सिम्पटम कुठले आणि जर सिम्पटम आले तर काय करायचं, तर आपण आपल्या स्वतःचं प्रोटेक्शन करू शकतो। जर या प्रकारचा कुठलाही सिम्पटम आले तर नागरिकांनी विनाविलंब
आपल्या जवळचं जे रुग्णालय आहे त्या रुग्णालयामध्ये जाणं आणि ते उपचार प्राप्त करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने म्युकर मायकोसिसच्या उपचारासाठी आपले जे तीन महत्वाची रुग्णालयं आहेत त्यामध्ये वाशीचं जनरल हॉस्पिटल आहे, त्याचबरोबर आयलोडी आणि नेरूळ जनरल हॉस्पिटल आहेत. ह्या तीनही रुग्णालयांमध्ये ओपीडी सुरू करण्यात आलेली आहे. सर्व नागरिकांनी याची कृपया नोंद घ्यावी. कुठल्याही प्रकारचं म्युकर मायकोसिसचं आत्ता मी जे सिम्पटम सांगितले यापैकी कुठलंही सिम्पटम जर आलं तर विनाविलंब त्या ओपीडी रुग्णालयामध्ये जावं. म्युकर मायकोसिससाठी पर्टिक्युलरली जी ओपीडी सुरू केलेली आहे त्या ओपीडीमध्ये जाऊन तिथे डॉक्टरांना कन्सल्ट करावं, स्क्रीनिंग केली जाईल, आवश्यकता पडली तर काही डायग्नोस्टिक टेस्ट आहेत त्या टेस्ट केल्या जातील. सर्व टेस्ट विनामूल्य आहेत, कुठल्याही प्रकारचे चार्जेस त्या ठिकाणी घेतले जात नाहीत. आणि जर म्युकर मायकोसिस आहे असं आढळून आलं तर त्या रुग्णाला आपण वाशी जनरल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेतो, आवश्यकता पडली तर ट्रीटमेंट लगेच सुरू केली जाते आणि जर गरज असेल तर सर्जरीसुद्धा त्या ठिकाणी केली जाते. जे म्युकर मायकोसिसचं औषध आहे जे फार महाग आहे अशी सगळीकडे चर्चा सुरू आहे, त्याची कमतरता सुद्धा आहे अशा पद्धतीने सुद्धा आपण बातम्या वाचत असाल, ते पूर्ण औषध, सगळी ट्रीटमेंट, सर्जरी करावी लागली तर सर्जरी सहित सर्व उपचार वाशी जनरल हॉस्पिटलमध्ये महानगरपालिकेच्या वतीने संपूर्णतः मोफत केले जातात याची कृपया नागरिकांनी नोंद घ्यावी. सो दॅट उपचार पद्धती महाग आहे म्हणून आपण रुग्णालयात जायचं टाळतो असं कृपया होऊ देऊ नका, कारण एक किंवा दोन दिवसाचा डिले याच्यामध्ये घातक ठरू शकतो. जो राज्य शासनाची स्कीम आहे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, या योजनेच्या अंतर्गत चार रुग्णालय महानगरपालिका कार्यक्षेत्रातली रजिस्टर्ड आहेत, त्या ठिकाणी तर उपचार मिळतच आहेत, पण वाशी जनरल हॉस्पिटल हे एक फार महत्वाचं आपल्याकडे माध्यम आहे. ज्या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे उपचार इन्क्लुडिंग सर्जरी विनामूल्य, त्यासाठी कुठले डॉक्युमेंटही लागत नाहीत. नवी मुंबई कार्यक्षेत्रातली कुठलीही व्यक्ती जाऊन त्या ठिकाणी ऍडमिट होऊ शकते, अत्यंत चांगल्या क्वालिटीच्या सुविधा त्या ठिकाणी राहतील आणि बाकी कुठलीही रुग्णाला अडचण येणार नाही हे पाहण्याकडे आमचं विशेष लक्ष आहे आणि त्या उपचाराचे आम्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीने उपलब्ध केले जातील या पद्धतीची त्या ठिकाणी खात्री घेतोय. म्युकर मायकोसिसमध्ये सर्जरीसाठी काही आपल्याला स्पेशालिस्ट अवेलेबल करून घ्यावे लागतात, त्यांना सुद्धा आम्ही एम्पॅनल करून ठेवलेलं आहे. सो खासगी क्षेत्रातील काही स्पेशालिस्ट सर्जरीसाठी आणावे लागले तर ते सुद्धा करण्याची सुविधा महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेली आहे. एखाद्या व्यक्तीला सिम्पटम आल्यानंतर ती व्यक्ती तर रिपोर्ट करणं अपेक्षित आहेच, परंतु प्रोएक्टिव्हली आपण हे रुग्ण ज्यांना म्युकर मायकोसिस होण्याची शक्यता आहे ते आयडेंटिफाय करू शकतो का? टास्क फोर्सशी चर्चा केल्यानंतर आमच्या निदर्शनास आलं की कोविडमधून जे रिकव्हर झालेले रुग्ण आहेत त्यांच्यापैकी जे हॉस्पिटलाइज पेशंट होते त्या पेशंटला आणि विशेषतः त्यांच्यापैकी ज्यांना शुगर, हाय शुगर लेवल, डायबिटीज किंवा किडनी डिसीज अशा प्रकारचे व्याधी आहेत त्यांना म्युकर मायकोसिस होण्याची शक्यता जास्त आहे. सो साधारणतः एक 8,080 पेशंट आम्ही आयडेंटिफाय केले की जे हॉस्पिटलाइज होते. ह्या 8,080 पेशंटला महानगरपालिकेच्या वतीने कॉल करण्यात आले आणि त्या 8,080 पैकी 1,670 पेशंट असे निवडण्यात आले की ज्या पेशंटचा हॉस्पिटलचा स्टे किंवा आयसीयूचा स्टे प्रोलॉंग होता आणि त्या पेशंटला हाय शुगर लेवल आहे. आणि आता या 1,670 पेशंटला दररोज कॉल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की डिस्चार्ज नंतर 6 ते 8 आठवड्यापर्यंत म्युकर मायकोसिस झाल्याच्या केसेस आढळून आलेल्या आहेत. त्यामुळे कुणीही असा समज करून घेऊ नये की आता मला डिस्चार्ज करून तर 1 महिना झाला आता मला तर काय होणार नाही. त्यामुळे पुढचे 2 काही ठिकाणी अगदी रेअर केसेसमध्ये 3 महिन्यापर्यंत सुद्धा आढळलेले आहेत. त्यामुळे पुढचे 2 ते 3 महिने सुद्धा आपण जर काळजी घेतली तर ती गैर ठरेल असं नाही. सो हे 1,670 जे पेशंट आम्ही आयडेंटिफाय केलेले त्यांना महानगरपालिकेच्या कॉल सेंटरच्या माध्यमातून दररोज फोन करणं सुरू आहे आणि त्यांना आम्ही एक सिम्पल प्रश्नावली आहे ते विचारतो, या पद्धतीचं कुठलंही सिम्पटम आहे का? असेल तर इमिडिएट त्यांना डॉक्टरांना जोडून देतो आणि जर डॉक्टरांना वाटलं की म्युकर मायकोसिस टाईप सिम्पटम आहेत तर त्यांना आपण लगेच हॉस्पिटलमध्ये स्क्रीनिंगसाठी आणि डायग्नोस्टिक टेस्टसाठी घेऊन येतो. जर म्युकर मायकोसिस आढळला तर ॲडमिट करून घेतो आणि पुढचे उपचार सुरू केले जातात. नवी मुंबई कार्यक्षेत्रामध्ये जे इतर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहेत या ठिकाणी सुद्धा पेशंट्स ऍडमिटेड आहेत आणि आपल्या कार्यक्षेत्राच्या बाहेरचे सुद्धा पेशंट ऍडमिटेड आहेत. या सर्व पेशंटसाठी आवश्यक त्या सुविधा, आवश्यकता पडली तर त्या ठिकाणी औषधोपचार किंवा जे पर्टिक्युलर औषध लागतं म्युकर मायकोसिसला त्याची कमतरता पडू नये यासाठी महानगरपालिकेच्या वतीने प्रयत्न केले जातात. आज साधारणतः आपल्या शहरातील जे विविध जीपी आहेत जनरल प्रॅक्टिशनर यांनाही मला आवाहन करायचं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एक काही दिवसांपूर्वी एक सेशन आयोजित केलं होतं टास्क फोर्स सोबत आणि तो इनिशिएटिव्ह होता माझा डॉक्टर. यामागची भूमिका लक्षात घेणं गरजेचं आहे.
कुठल्याही घरामध्ये कुठल्याही प्रकारची हेल्थ इमर्जन्सी आली आणि इमर्जन्सीच नव्हे अगदी सर्दी पडसा टाईप काही असलेला अडचण आली तर आपण इमिडिएट जातो आपल्या फॅमिली डॉक्टरकडे की आपल्याला जो एक विश्वासाचा माणूस वाटतो आणि त्यांची भूमिका कोविडबाबत म्युकरमायकोसिसबाबत किंवा आता लहान मुलांमध्ये MIS म्हणून जो आजार दिसतोय त्या आजाराच्या बाबत अत्यंत महत्त्वाची आहे. म्युकरमायकोसिस हा नोटिफाईड डिसीज आहे, याला पॅन्डेमिक म्हणून डिक्लेअर करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे कुठल्याही जनरल प्रॅक्टिशनरकडे जर म्युकरमायकोसिस टाईप सिमटमचा कुठलाही पेशंट आला तर त्यांनी लगेच महानगरपालिकेला त्यांची माहिती कळवणं अपेक्षित आहे, कारण पुढची प्रक्रिया करण्यासाठी महानगरपालिकेने कार्यवाही सुरू करणं अपेक्षित असतं. माझी सर्व जनरल प्रॅक्टिशनरला विनंती आहे, सर्व खासगी डॉक्टरांना विनंती आहे, आपल्याकडे म्युकरमायकोसिसच्या सिमटम टाईप सदृश कुठलाही पेशंट जर रिपोर्ट झाला विनाविलंब आपली निअरेस्ट UHP जे असेल मेडिकल ऑफिसर असतील त्यांच्याशी संपर्क साधावा, महानगरपालिकेची हेल्पलाईन नंबर आहे त्या हेल्पलाईन नंबरला संपर्क साधावा आणि त्याच्यावरती कळवावं की हा पेशंट आपल्याकडे रिपोर्ट झालेला आहे, तिथून पुढची प्रक्रिया आम्ही करून घेतो, त्या पेशंटचा फॉलोअप करणं आणि आवश्यकता पडली तर त्याला ऍडमिट करून घेणं ही महानगरपालिकेची जबाबदारी राहील. परंतु ऍज अ रिस्पॉन्सिबल डॉक्टर, ऍज अ रिस्पॉन्सिबल प्रॅक्टिशनर हे फार महत्वाचं आहे, कारण वेन म्युकरमायकोसिस इज डिक्लेअर ऍज अ पॅन्डेमिक जर त्या केसेस वेळेत रिपोर्ट नाही झाल्या तर त्या केसेस उद्या सिरियस आणि क्रिटिकल होऊ शकतात आणि काही केसेस हाताबाहेर सुद्धा जाऊ शकतात. शेवटी मी नागरिकांना पुन्हा एकदा आवाहन करतो की एकंदर म्युकरमायकोसिसचा इन्सिडन्स आत्ता कमी जरी दिसत असला तरी आपण आत्ता आत्मसंतुष्ट होणं योग्य नाही. बाकीच्या राज्यांमध्ये काय होतं हे पाहिलं तर तसं पाहायला गेलं तर आपला सुद्धा केस लोड एप्रिल महिन्यामध्ये जास्त होता, त्यामुळे आज रोजी कोविडमधनं रिकव्हर झाले आणि हॉस्पिटलाइज होते ह्या पेशंटची संख्यासुद्धा आपल्याकडे हजारांच्या घरात आहे. त्याच्या तुलनेमध्ये म्युकरमायकोसिसचे रुग्ण आज रोजी कमी रुग्ण रिपोर्ट झाले असले तरी इथून पुढे होऊ नयेत आणि इनकेस झाले तर इमिडिएट रिपोर्ट व्हावेत जेणेकरून त्याचे उपचार करणं सोपं जाईल. यासाठी महानगरपालिका संपूर्णतः दक्ष आहे, सतर्क आहे आणि संपूर्ण प्रयत्न करत आहे. मात्र रुग्णांनी सिम्पटम लपून ठेवणं चुकीचं होईल, विलंब करायला नको. प्रचार प्रसिद्धी करण्यासाठी महानगरपालिकेच्या वतीने संपूर्ण प्रयत्न केले जात आहेत. मला नागरिकांकडनं सकारात्मक प्रतिसादाची अपेक्षा आहे.